आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत। तर जसं आपण मागाशी बघू शकता, पहिल्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलं की कीबोर्ड डिस्कनेक्ट कशा पद्धतीने करू। तर पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात की कीबोर्ड कशा पद्धतीने तुम्ही डिस्कनेक्ट करू शकता। तर त्याच्यामध्ये आपल्याला हार्ड डिस्क इन्स्टॉलेशन पण करायचं आहे। तर जशी बघू शकता इथे तुमचे हार्ड डिस्क लागायची आणि ही त्याच्या साईडचे जे त्याचे सपोर्टिंग ग्रिल आहेत त्याचे। तर आता आपल्याला नवीन SSD आहे, 500 GB ची SSD होती, ही आपल्याला त्याच्यामध्ये इन्स्टॉलेशन करायचं आहे। तर पहिल्यांदा आपल्याला ही SSD आपल्याला लावून घ्यायची आहे। आधी पहिल्यांदा डायरेक्ट हे चेक करायचं म्हणजे कशा पद्धतीने कुठला रूट अप आणि डाऊन साईडला कुठली बसते ते नक्की। तर जसं बघू शकता ही आपली SSD अशा पद्धतीने बसणार आहे। तर ही साईड इकडची, तर आपल्याला सपोर्टिव्ह लाईव्ह करून घ्यायचे आहेत। हा इकडचा जो नॉब आहे, हा नॉब इकडचा मॅच करून घ्यायचा आहे आणि इकडचे जे नॉब आहे तो हा एक मॅच करायचा आहे। कारण हे जे दोन जे नॉब असतात ते इकडचे एक जर तुमचे मॅच जर झाले तर हे तुमचे इकडचे दोन होल प्रॉपरली सेट होणार। सेम तुमचे स्क्रू या साईडला पण लावून घ्यायचे आहेत म्हणजे जेणेकरून हार्ड डिस्क तुमची प्रॉपर फिट होऊन जाईल। त्याच्यात ओव्हरटाईट करायचे नाही त्याच्यामध्ये। जर ओव्हरटाईट जर झाले तर तुम्हाला परत त्याचं जर थ्रेड जर ब्रेक झाले तर परत तुम्हाला काढताना प्रॉब्लेम होईल त्याच्यामध्ये। आपण आता फ्लॅप लावून घेतो वरचा। फ्लॅप लावताना तुम्हाला हे दोन हिंजेस इकडचे, हे 2 पॉईंटचे हिंजेस हे तुमच्या नेहमी पॉईंटमध्ये लक्षात ठेवायचे आहेत। पहिले आपले हिंजेस स्क्रू लावून घ्यायचे। तर आपलं या व्हिडिओमध्ये एवढंच होतं। जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका।